नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ITI मशीनिस्ट थेरी अँड प्रॅक्टिकल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या क्वेश्चन बँकच्या भाग 13मध्ये आपण अंतिम परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यात NSQF लेवल 5च्या अभ्यासक्रमानुसार CBT एक्झामच्या दृष्टीने प्रश्नाची श्रृंखला पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे आपणास पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ओके, चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 1. व्हॉट इज बेस्ट टू रिस्टार्ट द मशीन फ्रॉम पॉवर शटडाऊन? अर्थात पॉवर शटडाऊन करण्यासाठी काय दाबले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे ए. CNC ऑन. क्वेश्चन नंबर 2. व्हॉट इज मार्क्ड ॲज एक्स? एक्स हे काय दर्शविते? याचे करेक्ट आन्सर आहे डेप्थ ऑफ कट. Question number 3. What is expressed as V is equal to pi dn upon 1000 meter per minute? याचे करेक्ट ऑप्शन आहे ए. कटिंग स्पीड. क्वेश्चन नंबर 4. What is D in V is equal to pi dn upon 1000? याचे करेक्ट आन्सर आहे बी. डायमीटर ऑफ कटर. क्वेश्चन नंबर 5. व्हॉट इज एक्सप्रेस्ड ॲज मीटर पर मिनिट? मीटर पर मिनिट म्हणून काय व्यक्त केले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे बी. कटिंग स्पीड. क्वेश्चन नंबर 6. व्हॉट इंडिकेट्स नंबर ऑफ रिपिटेशन इन सब प्रोग्राम? अर्थात सब प्रोग्राममधील रिपिटेशन नंबर काय सूचित करते? याचे करेक्ट आन्सर आहे ए. एल. क्वेश्चन नंबर 7. व्हॉट इज द जी कोड फॉर टॅपिंग सायकल इन फानुक सिस्टम? अर्थात फानुक सिस्टममध्ये टॅपिंग सायकलसाठी जी कोड का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे ए. G84. क्वेश्चन नंबर 8. व्हॉट इज CRC? अर्थात CRC का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी. कटर रेडियस कंपेन्शन. क्वेश्चन नंबर 9. व्हॉट इज G41? G41 का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे बी. कटर रेडियस कंपेन्शन लेफ्ट. क्वेश्चन नंबर 10. व्हॉट इज मार्क्ड ॲज एक्स? अर्थात एक्स हे काय दर्शविते? याचे करेक्ट आन्सर आहे बी. कंपेन्सेटेड पाथ. क्वेश्चन नंबर 11. व्हॉट इज डी कमांड इन टूल ऑफसेट? अर्थात टूल ऑफसेटमध्ये डी कमांड का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे डी. रेडियस टूल. क्वेश्चन नंबर 12. विच इज टू डायमेन्शनल कोऑर्डिनेट सिस्टम? अर्थात टू डायमेन्शनल कोऑर्डिनेट सिस्टम कोणती आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी. पोलर कोऑर्डिनेट. क्वेश्चन नंबर 13. व्हॉट इज वेअर ऑफसेट? वेअर ऑफसेट का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी. टूल वेअर ॲडजस्टमेंट्स. क्वेश्चन नंबर 14. क्वेश्चन नंबर 14. व्हॉट इज परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन ओरिजिनल अँड फायनल सरफेस ऑफ द वर्कपीस? याचे करेक्ट आन्सर आहे सी. डेप्थ ऑफ कट. क्वेश्चन नंबर 15. व्हॉट इज L by I अपॉन SZ by Z by N? याचे करेक्ट आन्सर आहे ये. मिलिंग टाईम. क्वेश्चन नंबर 16. व्हॉट इज यूज्ड टू अवॉइड रिपिटेशन ऑफ प्रोग्राम ब्लॉक्स? अर्थात प्रोग्राम ब्लॉक्सची रिपिटेशन टाळण्यासाठी काय वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे डी. सब प्रोग्राम. क्वेश्चन नंबर 17. व्हॉट इज द एम कोड फॉर सब प्रोग्राम एन इन फानुक सिस्टम? अर्थात फानुक सिस्टममध्ये सब प्रोग्राम एन करण्यासाठी एम कोड काय आहे? त्याचे करेक्ट आन्सर आहे डी. M99. क्वेश्चन नंबर 18. हाऊ सब प्रोग्राम इज आयडेंटिफाईड इन न्यूमेरिकल सिस्टम? अर्थात सब प्रोग्रामची संख्यामध्ये कसे ओळखले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे बी. एलमध्ये. क्वेश्चन नंबर 19. व्हॉट इज यूज्ड टू प्रोड्यूस आयडेंटिकल पार्ट्स इन VMC? VMCमध्ये प्रोड्यूस आयडेंटिकल पार्ट्स करण्यासाठी काय वापरले जाते?
याचे करेक्ट आन्सर आहे बी सब प्रोग्राम. क्वेश्चन नंबर 20. व्हॉट इज FIGT4 X Y Z R and F? याचे करेक्ट आन्सर आहे बी कटिंग फीड रेट. क्वेश्चन नंबर 21. व्हॉट इज Q in G87 XYRZQF इन फानुक सिस्टम? याचे करेक्ट आन्सर आहे डी शिफ्ट व्हॅल्यू. क्वेश्चन नंबर 22. व्हॉट इज G कोड फॉर बॅक बोरिंग सायकल इन फानुक सिस्टम? अर्थात फानुक सिस्टममध्ये बोरिंग सायकलसाठी G कोड काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी G87. क्वेश्चन नंबर 23. व्हॉट इज G73 इज फानुक सिस्टम? अर्थात फानुक सिस्टममध्ये G73 काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे ए हाय स्पीड पेक ड्रिलिंग सायकल. क्वेश्चन नंबर 24. वेर इज टूल रेफरन्स पॉइंट लाईन इन कटर इन VMC? अर्थात VMC मधील कटरमधील रेफरन्स पॉइंट लाईन कोठे आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी सेंटर. क्वेश्चन नंबर 25. विच कोड मेक्स द कंपेसेटेड पाथ टू द राईट साइड ऑफ प्रोग्राम्ड पाथ? अर्थात कोणता कोड प्रोग्राम केलेला पाथ राईट प्रोग्राम केलेला राईट साइड पाथ कोणता आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी G42. क्वेश्चन नंबर 26. विच कोड मेक द कंपेसेटेड पाथ टू द लेफ्ट साइड ऑफ प्रोग्राम पाथ? अर्थात कोणता कोड प्रोग्राम केलेला मार्गाचा लेफ्ट बाजूने प्रतीत केलेला मार्ग बनवतो? याचे करेक्ट आन्सर आहे बी G41. क्वेश्चन नंबर 27. व्हॉट इज रेडियस वेक्टर इन पोलर कोऑर्डिनेट सिस्टम? अर्थात पोलर कोऑर्डिनेट सिस्टममध्ये रेडियस वेक्टर काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे डी पॉइंट टू द ओरिजिन. क्वेश्चन नंबर 28. विच कोऑर्डिनेट सिस्टम इज यूज्ड टू प्रोग्राम होल पोझिशन ऑन अ बोल्ट सायकल? अर्थात बोल्ट सर्कलमध्ये प्रोग्राम होल पोझिशन करण्यासाठी कोणता कोऑर्डिनेट सिस्टम वापरला जातो? याचे करेक्ट आन्सर आहे बी पोलर कोऑर्डिनेट. क्वेश्चन नंबर 28. Which coordinate system a point is defined by the distance from a reference point and angle from reference direction? अर्थात कोणती कोऑर्डिनेट सिस्टम पॉइंट ती कोऑर्डिनेट सिस्टम पॉइंट रेफरन्स पॉइंटपासून अंतपर्यंत आणि रेफरन्स पॉइंट डायरेक्शनच्या अँगलमधून परिभाषित केली जाते? याचे करेक्ट आन्सर आहे सी पोलर. क्वेश्चन नंबर 30. What is pressed to stop all motion of machine immediately? अर्थात मशीन इमिजिएटली थांबविण्यासाठी काय दाबले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे बी इमर्जन्सी स्टॉप. क्वेश्चन नंबर 31. व्हॉट इज ई स्विच? ई स्विच म्हणजे काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे ए इमर्जन्सी. क्वेश्चन नंबर 32. What is Z in G81 XYZ RKF? अर्थात Z मध्ये G81 XYZ RKF काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे बी होल डेप्थ. क्वेश्चन नंबर 33. व्हॉट इज रेडियल कोऑर्डिनेट इन पोलर कोऑर्डिनेट सिस्टम? अर्थात रेडियल कोऑर्डिनेट सिस्टम म्हणजे काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे बी डिस्टन्स फ्रॉम पोल. क्वेश्चन नंबर 34. व्हॉट इज द टाइप ऑफ कोऑर्डिनेट सिस्टम? अर्थात कोऑर्डिनेट सिस्टम प्रकार काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे डी पोलर. क्वेश्चन नंबर 35. व्हॉट इज G16 कमांड इन पार्ट प्रोग्राम? अर्थात पार्ट प्रोग्राममध्ये G16 कमांड काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे बी पोलर कोऑर्डिनेट ऑन. ओके, थँक्यू.